हॅलो एव्हरीवन, वेलकम टू माय अथर्व क्लासेस यूट्यूब चॅनल. तर आज आपण पाहणार आहोत फोनिक साऊंड A to Z. मुलांकडून आपण हे कसे लर्न करून घ्यायचे ते पाहूयात. A ॲपल, B बॉल, C कॅट, D डॉग, E egg, F fan, G goat, H hat, I igloo, J jar, K kite, L lion, M mat, N nose, O orange, P pan, Q queen, R rose, S sun, T tiger, U umbrella, V fan, W watch, X x-ray, Y yak, Z zip,